बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण पुरस्कृत सावंतवाडी नगर परिषद पर्यटन आणि उद्यान सभापती मोहिनी मडगावकर यांच्या संकल्पनेतून जिल्हास्तरीय खुल्या एकेरी कॅरम स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं होतं. याला स्पर्धकांचा उदंड प्रतिसाद मिळाला आहे. पाहूयात. सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट कॅरम असोसिएशनच्या मान्यतेनं आणि सचिन घाडी मित्रमंडळाच्या सहकार्यानं ही स्पर्धा सावंतवाडीतील काजी शहाबुद्दीन हॉल येथे आयोजित करण्यात आली होती. याचा शुभारंभ सभापती मोहिनी मडगावकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सभापती दीपाली भालेकर, नगरसेविका सुकन्या टोपले, गीता नाचगावकर आदी उपस्थित होते. या स्पर्धेत सहभागी सर्व खेळाडूंना असोसिएशनकडून मोफत टी शर्ट दिलं गेलं. मोठा प्रतिसाद या स्पर्धेला लाभला. यावेळी गोट्या सावंत, शुक्राचार्य म्हाडेश्वर, ओंकार कुबल, अनिल कम्मार, प्रकाश प्रभू, संतोष बनसोडे आदींसह सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट कॅरम असोसिएशन व सचिन घाडी मित्रमंडळाचे सदस्य उपस्थित होते.